गुंतलेले मनवेळे तुझ्या सवे पर्व दुसरे भाग अडतेस. त्याने त्याचं नाक तिच्या मानेवर जरा जास्तच घासला आणि त्याने गर्म श्वास तिच्या मानेवर सोडला. तिच्या शरीरातून एक सुखाची लाट दवडली आणि तिच्या तोंडून एक सुस्करा तिच्याही नकळत बाहेर पडला. संध्या यू वॉन्ट? तो त्याचा वाढणारा श्वास आणि धडधडणारं हृदय 2 सेकंद थांबवत म्हणाला आणि त्याचा तो मॅजिकल आवाज ऐकल्यावर तिच्या अंगात एक गोड शिरशिरी आली. तिने त्याच्या डोळ्यात खोलवर बघत हळूवार मान्या लावली. त्याच्या डोळ्यात आता दुःख दिसत नव्हतं. आता अगदी प्रेमाने ओतप्रोत भरलेले डोळे तिला खुणावत होते. तिच्यावरच खेळले होते. जणू ते सांगत होते, तू फक्त माझी आहेस, मी फक्त आणि फक्त तुझा आहे. तिच्या संमतीने हळूवार त्याचे हात तिच्या शरीराचा एक एक भाग हाताळत होते. खूप दिवसांची ओढ तिच्यावर हवी झाली होती. ती मागे वळून त्याच्या अजून जवळ आले. तिने त्याचा चेहरा हातात घेत त्याच्या ओठांवर ओठ टेकवत तीही त्याच्यात हरवली. आत्ता तिला थांबायचं नव्हतं. इतक्यात छकुलीच्या रडण्याचा आवाज आला. तशी संध्या एकदम भानावर आली आणि पटकन बाजूला झाली. वाढलेला श्वास अजूनही तसाच होता. छकुलीला पाळण्यात चेक केलं तर तिने सू केली होती. भिजल्यामुळे ती रडत होती. तिला रात्री आई डायपर घालायला देत नव्हती. माझ्याकडे असेपर्यंत अंथरूण मी धुवून काढेन, पण बाळाला डायपर घालायचं नाही. अशी आईची करपी ऑर्डर असल्यामुळे संध्याला हा रोजचा उद्योग होता. छकुलीला जवळ घेत फिडिंग करायला घेतला. वेद मात्र आता फक्त सगळं बघत होता. वाढलेला श्वास, उत्कट भावना आणि खूप सारं प्रेम करायची इच्छा. त्याच्या भावना त्याला कंट्रोल करणं गरजेचं होतं. हळू उठून तो फ्रेश झाला आणि शॉर्ट्स घालत तो संध्याच्या बाजूला आडवा झाला. किती भावना दाटून आल्या होत्या, मनातही आणि शरीरातही. छकुली झोपली. त्याची संध्याने तिला पुन्हा पाळण्यात ठेवलं. वरून कवर करत चैन थोडी मोकळी ठेवली. वेदला बघितलं, तो झोपला होता. वेद आता नशेत आणि थकला असल्यामुळे विचार करता करताच त्याला झोप लागली. तीही मग जास्त विचार न करता त्याचा हात उशाशी घेत खूप दिवसांनी त्याला बिलगून शांत झोपली. नेहमीसारखी मध्ये एकदा छकुली उठली. संध्याने सर्व व्यवस्थित करून झोपवले पुन्हा आणि पुन्हा वेदच्या कुशीत शिरले. वेद मात्र गाढ झोपला होता. त्याची जणू आजच झोप पूर्ण होत होती. इतर वेळी त्याला संध्याशिवाय झोप यायची नाही. आज तिच्या सुगंधाने त्याला शांत झोप लागली होती. सकाळी त्याला जाग आली तेव्हा संध्या उठली होती आणि पाळण्यात छकुली झोपली होती. तो उठला, घड्याळात बघितलं तर 9:30 झाले होते. शरीर नुसतं सुस्त झालं होतं. त्याने फोन करून ऑफिसला आज आपण येत नसल्याचं सांगितलं. बाहेर आला तर संध्या नुकतीच आंघोळ करून आली होती. तिने आज केस धुतले होते. केस कपड्याने बांधूनही एखादा चुकार थेंब अलगद खाली उतरत होता. तिच्या मोह कॉलर बोरवरून सरळ खाली जात होता. लबाड कुठला. वेदला ते बघून जेलस फील झालं. सहज तो तिथपर्यंत पोहोचला आणि आपल्याला काय काय करावं लागतं. ते आपल्याच विचारात बाहेर येत असताना तिने वेदला उठलेलं बघितलं. तो उठून फ्रेश होऊन बसला होता आणि आपल्याकडेच बघत आहे. बघून संध्या एकदम लाजली. तिला कालचा क्षण डोळ्यासमोर पटकन आठवला. अर्धवट राहिलेला रोमांस आठवला. तसं तिने पुन्हा त्याच्याकडे बघायचं टाळलं आणि चहा आणायला निघून गेली. तिने त्याला चहा आणून दिला आणि छकुलीला बघायला गेली. काल थोडे आरक्त झाले होते. कालचा क्षण
आणि आजचं त्याचं असं रोकून बघणं तिला गुदगुल्या करून जात होत. आज जाईल वेद असा मनात विचार करून ती थोडी नाराज झाली. इतक्यात दरवाजाचा आवाज आला. तिने मागे वळून पाहिलं तर वेद हातात चहा घेऊनच आत येत होता. ती हसली त्याच्याशी आणि बेडवर बसली. वेद तिच्या समोर खुर्चीत येऊन बसला. त्याचं तिला बघणं चालूच होत. नखांशी काहीतरी खेळत खालीच बघत होती ती. त्याच्या हाताचा स्पर्श तिच्या मांडीवर जाणवला तसं तिने पटकन वर बघितलं. संध्या, आपण छकुलीला घेऊन जाऊया का आपल्या घरी? मी दोघांशिवाय अपुरा आहे. त्या घरी जावंसं वाटत नाही मला. मोहित असला तरी आपलं पिल्लू ते आपलंच ना. मला खूप आठवण येते. काल मी इतका गाढ झोपलो नाहीतर मला झोपच लागत नाही. चुकून लागलीच तर दचकून जाग येते. मग मी रात्रभर या कुशीवरून त्या कुशीवर करत तळमळत असतो. चला ना दोघी. चहाचा कप बाजूला टेबलवर ठेवून त्यांनी तिचे दोन्ही हात हातात घेतले. हातावर हलके ओट टेकवत तो तिच्याकडे बघत होता. आता त्याला त्या दोघांशिवाय राहणं खरंच जमणार नव्हतं. त्याची छकुली त्याचं विश्व होती. आता लहान असल्यामुळे जरी तो घ्यायला घाबरत असला तरी तिला आपल्या घरी न्यायची ओढ त्याला लागली होती. तिचे रोज गोड पापा घ्यायचे. कामावरून आल्यावर तिला संध्याच्या हातात खेळताना बघायचं. हे सर्व त्याला हवं होतं. आई काय म्हणते बघा, संध्या म्हणाली. खरं तर एखादा महिना ठेवून वेद त्यांना घरी घेऊन जाणार होता पुन्हा. पण संध्याला छकुलीला सांभाळताना खूप त्रास होत होता. इकडे काळजी घेणारही कोणी नव्हतं. म्हणून सुलभा संध्याच्या आईने पाठवलं नाही तिला. वेदी असती तर कधीच पाठवलं असतं सुलभाने तिला. पण तीही नव्हती. बाळासोबत संध्याचीही काळजी घेणं गरजेचं होतं. वेद कामाला निघून गेला असता साधना घरातलं कधी करणार, मोहितचं कधी करणार आणि संध्याला कधी वेळ देणार? तिला जमलं नसतं. म्हणून सुलभाने वेदला अजून 2-3 महिने राहू दे सांगितल्यावर त्यानेही लगेच मान्य केलं होतं. कारण त्याच्यासाठी दोघांचीही तब्येत महत्वाची होती. आता तर संध्याही छान झाली होती, छकुलीही मोठी झाली होती आणि संध्याला नीट सांभाळता येत होतं. म्हणून वेद आता संध्याला घरी यायला सांगत होता. ठीक आहे, विचारतो आईला, काय म्हणते बघतो, तू तयार आहेस ना? असं म्हणत वेद तिच्या कपाळावर ओट टेकवत उठला. संध्याने मानेनेच होकार दिला. त्या दोघांना घरी न्यायचं ह्या विचारानेच त्याला छान वाटत होत. आता छकुली जवळजवळ 4.5 महिन्यांची झाली होती. तिला आपल्याला व्यवस्थित घेता येईल आणि तिच्याशी मनसोक्त खेळता येईल हा विचार सुखावणारा होता. मी बाप झालोय, मी एका मुलीचा बाप झालोय हे मनात गुंजी घालणारे विचार त्याला सुखावून जात होते. तो तसाच संध्याच्या आईकडे आला. बोला जाऊ बापू, काय म्हणताय? ते आपल्या बाजूला बसायचा इशारा करत म्हणाले. तसं वेद सरळ जाऊन त्यांच्या बाजूला बसला. आई, मी संध्याला घरी घेऊन जायचा विचार करतोय, तुम्ही काय म्हणताय? तो नम्रपणे म्हणाला. ह्यांना येऊ दे कामावरून, मग सोडायला सांगते तुम्हाला. सुलभा आपली संमती दर्शवत म्हणाली. तो तर खूपच खुश झाला. माझ्या छकुलीच्या स्वागतासाठी घर छान सजवलं पाहिजे हा विचार त्याच्या मनात आला. मी आता घरी जातो, संध्याकाळी पुन्हा येतो यांना न्यायला. असं सुलभाला सांगून तो निघाला. त्याच्या बोलण्यातही आनंद वाहत होता. संध्याला सांगून तो तडक घरी गेला. घरी छकुलीच्या स्वागताची तयारी केली आणि तो पुन्हा तिला न्यायला हजर झाला.
संध्याने वेद सांगून गेल्यापासून सर्व सामान भरायला सुरुवात केली होती. छकुलीच्या महत्वाच्या तिला लागणाऱ्या सर्व वस्तू मी घेतल्या आहेत, बाकीच्या तू येशील तेव्हा घेऊन ये नंतर, संध्याने असं आपल्या आईला सांगितलं. तीही लगेच तयार झाली. आता कधी आठवण आली की लगेच नातीला भेटायला जायला हो होतं. एकुलती एक तिची लाडकी नात होती. प्रकाश कामावरून आले तसं कॅबने संध्या, वेद, मुग्धा आणि प्रकाश निघाले. तसं संध्याच्या आईला छकुलीची सवय झाली होती. पटकन साडी नेसून तीही तयार झाली. अगं आई, येणार नव्हतीस ना? तिने आईची चाललेली धावपळ बघत म्हणाली. नाही ग, मी येते. मला माझ्या नातीला तिच्या घरी सोडून यायचं आहे. मी घेणार तिला. तसंही कॅब बुक केली आहे म्हणजे आता काळजी नाही. ती जपजप पावलं टाकत कॅबकडे पोचलीही. ते घरी पोचले आणि बघून अवाकच झाले. पाहूया काय होतंय पुढे. कमेंट करत राहा. लेखिका शब्दविधी उर्फ संतोषी राणे पाताळे. धन्यवाद. निरनिराळ्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.